श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 23. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावे दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अखिल लीळा तोची विप्र प्रकट करिता झाला वांज महिषी वरती त्याची गुढी. तया गावी रे दिवसी शान मूर्तिका मोहावयासी मागे आले महर्षीशी द्रव्य घे देऊ म्हणती. विप्र म्हणे तयासी नेदू आपुली दुभती महर्षी दावी तसे सकळी कांसी शिरभरणे दोन्ही केली करीती विस्मय सकळ जन म्हणती वांज दंतहीन काल होती नाकी खून व्यसन रजू अभिनव नवती गर्भ वांज महर्षी काय नव्हती दुभे कैसी वार्ता पाकली विस्तारेसी तया ग्रामाधिपती प्रती. विस्मय करुणी तये वेळी अधिपती आला तया जवळी नमन करुणी चरण कमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे एसी होईल त्रिमूर्तीचा अवतार. नित्य आमच्या मंदिरासी येती श्री गुरु भिक्षेशी वरो नव्हतो कालचे दिवसी शिर आपण मागितले. वांज म्हणता रागोनी म्हणे शिर दोहा जाऊनी वाक्य त्याचे निघता मुखातुनी कामधेनू पुरी झाली. विप्रवचन परसोनी गेला तो राजा धावूनी सर्व दळ शृंगारुनी आपुले पुत्र कलत्र सहित लोटांगणी श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमन केले साष्टांगेसी एका भावे करुणिया. जय जय जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझी महिमा परंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मंदमुती माया मोह अंधकार वृत्ती तू तारक जगत ज्योती उद्धरावे आपणा याते. अविद्या माया सागरी बुडालो असे घोरंधारी विश्वकर्ता तारी म्हणून चरणी लागला वर्णावया तुझी महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा. तुझी रक्षिता केशवमा चिन्मयात्मा जगद्गुरु संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया रायते पुसती आम्ही तापसी यस असोयती अरण्यवास करीतसे. काय कारण आम्हा पासी येणे तुम्ही संभ्रमेसी कलत्र पुत्र सहितेसी कवन कारणे सांग मज. ऐकुनी श्री गुरुचे वचन राजा विनवी कर जोडून तू तारक भक्तजना अरण्यवास काय असे. उद्धारावया भक्तजना हिचे अवतार नारायणा वसे जैसे भक्त मना संतुष्टावे तेने परी. ऐसी तुझी ब्रीद ख्याती वेद पुराणे व्याख्यानिती भक्त वत्सल तुझी मूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन नित्य येते अनुष्ठान वास करणे ग्रामात मठ करुणी तये स्थानी असावे आम्हा उद्धारोनी. म्हणून लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर श्री गुरु मनी विचारिती प्रकट होणे आली गती. क्वचित काळ येणे रीती वसने घडे त्या स्थानी भक्तजना तारणार्थ पुढे असे कारणार्थ राजयाचे मनोरथ पूर्व म्हणती तये वेळी. ऐसे विचारुनी मानसी निरोप देती नराधिपासी जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. श्री गुरुवचन ऐकुनी संतोष झाला बहुमनी बैसोनी सुखासनी शुभारंभे निघाला. नाना परीची वाद्ये यंत्रे गीत वाद्य मंगळ तुरे मृदळ ताळ निर्भरे वाजताती मनोहर. याने छत्र पताकेसी गज तुरंग शृंगारेसी आपुले पुत्र कलत्र एसी सवे चालती सेवा करीत. वेद घोष द्विजवरी करिता ती नाना परी वाखानिती बंदिकारे ब्रीद तया त्रिमूर्तीचे यने परिग्राम प्रती. श्री गुरु आले अति प्रीती अनेक परी आरती घेऊन आले नगरलोक ऐसा समारंभ थोर करिता झाला नरेश्वर. संतोषोनी श्री गुरु प्रवशले नगरात तया ग्रामे पश्चिम दिशी असे अस्वस्थ उन्नतेसी तया जवळी गृह होसी
असे एक भयानक. त्या वृक्षावर एक ब्रह्म राक्षस भयानक वसत असे. तेथे एक समस्त प्राणी या भयंकर ब्रह्म राक्षस महाक्रूर मनुष्य मात्रा करी आहार. त्याचे भय असे थोर म्हणून वसगृह तेथे श्री गुरुमूर्ती तयावेळी आले त्या वृक्षाजवळी. ब्रह्म राक्षस तात्काळी येऊनी चरणी लागत असे. कर जोडून श्री गुरुसी विनवितसे भक्तीसी. स्वामी माते तारी तारी ऐसी घोर बुडालो. तुझे दर्शन मात्रेसी गेले माझे आजव दोषी. तू कृपाळू सर्वभूतांसी उतरावे आपणाते. कृपाळू मूर्ती श्री गुरु त्याचे मस्तकी ठेवतो करू. मनुष्य रूपे होऊन येरू लोळत असे चरण कमळी. श्री गुरु म्हणती तयासी त्वरित जाई संगमासी. स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती. त्वरित जाई संगमासी स्नान करिता मुक्त होसी. पुनरावृत्ती नव्हे तुझ श्री गुरु वचन ऐकून. करी राक्षस संगमी स्नान कलेवर सोडून. मुक्त झाला तक्षणी विस्मय करीती सकळ लोक. म्हणती होईल मूर्ती एक हरी अज पिनाक. हाची सत्य होईल राहिले श्री गुरु तया स्थानी. मठ केला तक्षणी नराधीप शिरोमणी. भक्ती भावे पूजितसे श्री गुरु नित्य संगमासी. जाती अनुष्ट कालासी नराधीप भक्तीसी. संन्यासहित आपण जाय मध्यान्ह काळी परेसी. श्री गुरु इति मठासी संन्यासहित आनंद देसी. नमन करी नराधीप एखादे समय श्री गुरुनाथ. बैसवे आपुल्या आंदोलिकेत सर्व दर संन्यासहित. घेऊन जाय वनांतरा भक्त वत्सल्य श्री गुरुमूर्ती. भक्ताधीन आपण असती जैसा संतोष त्याचे चित्ती. तेने परिरहाट रेखा समारंभ होई नित्य. ऐकती लोक समस्त प्रकाश झाला लौकिक मते. ग्रामांतरी सकळे जना उमसी ग्रामासी होता एकतापसी. त्रिविक्रम भारती नाम त्यासी वेद तीन जाणत असे. मानस पूजा नित्य करी सदा ध्याय नरहरी. मानस पूजा नित्य करी सदा ध्यान नरहरी. त्याने ऐकले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती. एके त्याची चरित्र लीला. एके त्याची चरित्र लीला. मणी म्हणे दांभिक कळा. हा काय खेळ चतुर्थाश्रमाला. म्हणून मणी निंदा करी ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ. तुमच्या मनीची जाणत यतीश्वर निंदा करीत. म्हणून ओळखले मानसी सिद्ध म्हणे नामांकिता. पुढे अपूर्व झाली कथा मन करुणी सावधानता. एक चित्त परिसावे यती श्री गुरुचरितामृते. परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती व्याख्याने. सिद्ध नामधारक संवादे ब्रह्म राक्षस मुक्त करण नाम त्रयोविंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयस्तु. श्री गुरुदेव दत्त.